नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? हॅपी दिवाळी इन ॲडव्हान्स. खूप खूप सॉरी की मी इतके दिवस व्हिडिओज नाही टाकले. तुम्हाला खरं सांगू, खूप महत्त्वाच्या कामामध्ये होतो आणि खूप आनंदाची बातमी सांगायची आहे तुम्हाला, म्हणून मी हा व्हिडिओ बनवते स्पेशली तुमच्यासाठी. तर तुम्हाला माहिती असेल, आम्ही आमचं घर विकूनच इथे आलो होतो. तर आज तुमच्या सगळ्यांच्या, म्हणजे आमच्या आईवडिलांच्या आशीर्वादाने, परत सद्गुरूंमुळे आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे आपलं घर झालेलं आहे. तर डोंबिवलीमध्ये घर घेतलेलं आहे मंडळी, आणि ही आनंदाची बातमी सांगू तुम्हाला, खूप दिवस झाले द्यायची होती. म्हणजे नवरात्रीपासूनच ही चाललं होतं सगळं, पण कसं आहे, 99% झालेलं, पण 1% झालं नव्हतं. 1% पण महत्त्वाचं असतो ना, त्याच्यामुळे नव्हतं सांगितलं काहीच. तर आता सगळं फायनली झालेलं आहे. तर मला सगळ्यांना की नाही खूप खूप थँक्यू म्हणायचं आहे. म्हणजे तुम्हाला सांगते की सगळं मोठं क्रेडिट तर विजयचंच आहे, की त्याच्यामुळे म्हणजे त्याने सगळी खटपट केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे विजयचा मित्र आहे सुजीत, बिल्डरच्या कंपनीतच आहे ॲज अ मॅनेजर. तर तो आमच्या गेल्या वर्षीपासून मागे लागलेला की तुम्ही बघा म्हणून ही साईट, कसं घर वगैरे तुम्ही बघा, पण आम्ही एवढं लक्ष नव्हतं दिलं. आणि तर त्याच्यामुळेच आम्ही, म्हणजे तसं बघायला गेलं तर हे घर आत्ता आम्हाला तर त्या मानाने म्हणजे खूप स्वस्त पण मिळालं, ॲज अ म्हणजे डिस्काउंट पण मिळालं त्याच्यामुळे, स्टाफ डिस्काउंट मिळालं आणि खूप चांगलं आम्हाला घर मिळालं. तर थँक्यू सुजित तुझ्यासाठी. आणि महत्त्वाचं म्हणजे आता आम्ही न्यूझीलंडमध्ये राहतो, तर आम्हाला तर काय इंडियात जाताच नाही आलं. आणि आम्ही, आमचा फ्लॅट कसं आहे पण आम्ही बघितला नाही आहे, फक्त आम्ही फ्लोअर प्लॅन आणि सॅम्पल फ्लॅट वगैरे बघितला. पण आमचा म्हणजे मित्र कम भाऊच आहे रवी, त्याने सगळं हँडल केलं इंडियातलं. आणि ते त्याला पण थँक्यू, खूप खूप थँक्यू रवी. आणि तर असं, आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात खूप थँक्यू तुम्हाला सुद्धा, की आज तुमच्यामुळे मी हा आनंद शेअर करू शकते. तर तुम्हाला सांगते मी की, आणि आमचे म्हणजे सगळेच, म्हणजे आमचे नातेवाईक म्हणा, सगळ्यांनाच क्रेडिट जातं आमच्या या पहिल्या घराचं, म्हणजे न्यूझीलंडमध्ये आल्यानंतरच्या या पहिल्या घराचं. तर थँक्यू सो मच सगळ्यांना, आज तुमच्या आशीर्वादामुळेच मी आज हे घेऊ शकले घर. आणि तुम्हाला सांगू, हे घर जे आहे ते लोन माझ्या नावावर झालेलं आहे. तर थँक्यू आमच्या, ज्याने आम्हाला बँकेचं लोन दिलं त्यांना सुद्धा खूप खूप थँक्यू. तर सगळ्यांनाच क्रेडिट जातं ह्याचं, आणि आम्ही खूप खुश आहोत. आणि मला ही बातमी ना तुमच्याबरोबर खूप आधीपासून शेअर करायची होती, खूप आधीपासून, तर पण करता नाही आली. आणि आज म्हटलं दिवाळीच्या मुहूर्तावर तुमच्याबरोबर ही आनंदाची बातमी शेअर करूया. आणि तुमच्यासाठी स्पेशली लाडू पण आणलेले आहेत. फराळ म्हणाल ना तर आज माझी साफसफाई झालेली आहे, फराळ बनवायचा आहे आणि काहीतरी गोडधोड एक पदार्थ बनवणार आहे. आणि हे लाडू खास तुमच्यासाठी मिठाई आणलेली आहे. तर खूप खूप थँक्यू सगळ्यांना, तुमच्यामुळेच आज मला हा आनंदाचा क्षण सेलिब्रेट करता येतोय. त्यामुळे ऑल क्रेडिट गोज टू यू. आणि खरंच मला खूप आनंद होतोय. आज एक काळ असा होता की नाही की मी नुसती हाऊस वाईफ होती, मला असं कधी वाटत होतं काहीतरी केलं पाहिजे आपण. पण जेव्हा आम्ही इथे आले आणि मी इंडिपेंडंट बनले, आणि आज हे, हा जो फ्लॅट आहे हा माझ्या आयुष्यातील माझ्या नावावर झालेला, म्हणजे माझ्या स्वतःच्या, म्हणतात की नाही की स्वतः, म्हणजे मी घेतलेला हा पहिला फ्लॅट आहे. आणि मला खूप आनंद होतोय त्या गोष्टीचा सुद्धा. पण सगळ्यात मोठं क्रेडिट माझ्या विजयचा आहे, कारण विजय नसता तर मी एवढं काहीच करू शकली नसती. सगळी खटपट विजयनेच केलेली आहे. तर विजयचं माझ्या आयुष्यात खूप मोठं स्थान आहे. तर असं आहे, आणि मी खूप खुश आहे त्या, म्हणजे आणि म्हटलं की तुमच्याबरोबर हे शेअर करायचंच म्हणून हे शेअर करते. आणि आता तुम्हाला रेग्युलर काहीतरी छान व्हिडिओ असे दाखवत जाईन. न्यूझीलंडमध्ये अजूनही लेवल 3 आहे, म्हणजे मॉल वगैरे सगळं बंद आहे आणि शॉपिंग यावेळेला लोकांची नाहीच झाली आहे दिवाळीची.
म्हणजे ऑनलाईन वगैरे करतच असतील. आणि मी तर आता करणार नाही आहे, कारण प्लॅनिंग आहे की इंडियात जाऊनच शॉपिंग करायची. तर कदाचित माझं आणि मुक्ताचं 2-3 महिन्यानंतर इंडियात येणं होईल, कारण असं आहे की मुक्ताचंसुद्धा वॅकेशन स्टार्ट होणार आहे डिसेंबरपासून. आणि महत्त्वाचं म्हणजे मला माझ्या आई वडिलांना भेटायचं आहे, म्हणजे आईला आणि वडिलांना भेटून जवळजवळ 4 वर्ष झाली आणि मला आता आई वडिलांना भेटायचं आहे. आणि विजय ज्या कंपनीत होता ना, त्यांनीच त्याला फुल टाईमचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे, त्याच्यामुळे विजयला 6 महिने तरी कुठे जाता येणार नाही. पण आम्ही तर जाऊ शकतो, मी माझ्या ॲन्युअल लीव घेऊन जाऊ शकते इंडियामध्ये. आता इंडियात जाण्यासाठी पण की नाही, इथून पहिल्यांदा कसं म्हणजे लॉकडाऊनच्या जसं $1200 आम्हाला रिटर्न तिकीट म्हणायची, पण आता सिंगल वे तिकीटच $1000 आहे. म्हणजे 1000 मी कमी सांगितले, कदाचित जास्त पण असेल ॲज पर सीझन. आणि तर आम्ही जायचं तर आमचं प्लॅनिंग आहे, आल्यानंतर इथे 1 आठवड्याचं हॉटेलमध्ये क्वारंटाईन व्हायला लागणार आहे. तर त्याचे पण चार्जेस एक्स्ट्रा तिकीटमध्येच ॲड असतात, म्हणून तिकीट थोडी महाग आहे येतेवेळी इकडे न्यूझीलंडमध्ये रिटर्न येतेवेळी. तर माहिती नाही कसं होईल, म्हणजे तोपर्यंत जर काय रूल चेंज झाले किंवा होम क्वारंटाईन चालू झालं तर आम्हाला वेल अँड गुड आहे. पण आत्ता तर आम्हाला जायचं, एवढं म्हणजे आम्ही एक्सायटेड आहोत ना मी आणि मुक्ता की आम्हाला जायचंच आहे इंडियात. तर असं आणि बघू आता हे कसं होतं आहे. तर बस हीच आनंदाची बातमी तुमच्याबरोबर शेअर करायची होती आणि म्हणून हा व्हिडिओ बनवते आहे. सॅम्पल फ्लॅट दाखवते, तर आपला फ्लॅट असाच असणार आहे, फक्त वॅकेंट असणार आहे, पण स्ट्रक्चर असंच असणार आहे. बघा हा फ्लॅट आणि तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा मला तुम्हाला फ्लॅट कसा वाटला. तर मी भेटेन तुम्हाला पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.